व्हिएतनामच्या सोलो ट्रिपमुळे कमालीचा कॉन्फिडन्स आला होता आणि पुढच्या ट्रिपची चक्र डोक्यात फिरू लागली. व्हिएतनामनंतर ठाण्यात परत येऊन मी फोटोग्राफी वर्कशॉप्स घेतले, 2 आरंभ प्रदर्शनं केली आणि वर्षभरानंतर पैसे साठवून पुढच्या ट्रिपसाठी तयार झालो. ठिकाण होतं नॉर्थ युरोपमधलं स्कॅन्डिनेव्हिया. नॉर्थ युरोपमधल्या भागाला स्कॅन्डिनेव्हिया म्हणतात. त्यातले महत्त्वाचे 3 देश फिरण्याचा प्लॅन होता: डेन्मार्क, स्वीडन आणि नॉर्वे. शाळेतला मित्र निमिष आला होता. आम्ही बसून युरोपच्या फ्लाईट्स बघून तिकीट बुक केलं. बॅग भरणं सुद्धा एक सोहळाच असतो. देवेशू मदतीला आलेला आणि मयूरने खास छोटा ड्रोन दिला, मॅविक एअर. आणि माझी बॅग झाली 25 किलोची. या ट्रिपला बरेच एक्सपेरिमेंट करणार होतो. त्याची इथूनच सुरुवात. कॅबऐवजी सरळ रेल्वेने प्रवास सुरू केला. ठाण्यापासून एअरपोर्ट अगदी 45 मिनिटात आणि स्वस्तात. विमान चुकलं नाही पाहिजे, वेळेत पोहोचलो पाहिजे म्हणून बाबा आले सोडायला. जबरदस्ती चल रे चल रे चल रे आणि ऑन टाईम आहे. सांगा काहीतरी. ऑल द बेस्ट माझ्या पोरासाठी. आता युरोप दौरा. शूट करतोय बघून पोलिसांनी पकडलं. लवकर सोडण्यासाठी पोरगा युरोप ट्रिपला जातोय म्हणून शूट करत होता असं बाबांनी सांगून टाकलं. एअरपोर्टवर बसून आईने पाठवलेली खिचडी खाल्ली आणि विमान प्रवास सुरू झाला. 8 तासांनी बेल्जियमला पोहोचलो आणि त्यानंतर दुसऱ्या फ्लाईटने डेन्मार्कच्या कोपनहेगन एअरपोर्टवर उतरलो. भली मोठी बॅग घेतली. आता मजबूत भूक लागली होती. म्हटलं इथे खाऊनच बाहेर पडूया. सो एअरपोर्टवर पहिलं जेवण आणि भरपूर पैसे गेले. मजा आली. चला काय मागवलेलं. एक बर्गर घेतलं, 77 डॅनिश क्रोन. काउंटरवर तिने चीज सॉस वगैरे टाकू का विचारलं आणि मी हो म्हटलं. बिल वाढून झालं 89 डॅनिश क्रोन. नंतर हिशोब केला तर 1000 रुपये गेले होते माझे. माझं नाव बघा काय लिहिलं आहे. शोक महिना. सो एअरपोर्टपासूनच मजा सुरू झालेली आहे. आता आपल्याला खूप लांब आपल्या हॉस्टेलवर जायचं. फायनली 17 तासाच्या प्रवासानंतर कोपनहेगन डेन्मार्कमध्ये आपण आलो आहोत. हो, आपण क्रॉस करू शकतो. काही थंडी वगैरे नाही आहे. जॅकेट वगैरे काढून टाकली सगळी. आता हॉस्टेल शोधायचं आहे. बघूया कुठची बस जाते. बस स्टॉपवर आलो आहोत. हा छोटासा बस स्टॉप आहे इकडचा. 5C म्हणून जी बस आहे ती आपल्याला घेऊन जाईल. हे सगळे स्टेशन्स जे काही कळत नाही आहे. काय एक शब्दही कळेना राव. 5C कळलं फक्त. तिकीट किती आहे, कुठे मिळतं, काय करायचं काही माहीत नाही. आपण बस पकडलेली आहे आणि सिटी सेंटरला चाललो. काही समजत नाही आहे. मी बस ड्रायव्हरला चुकून स्वीडिश क्राऊन देत होतो. जी ह्या देशाची करन्सी नाही आहे. सो त्याने सांगितलं की हे नाही चालणार. मग मी दुसरे नशीब होते माझ्या पाकिटात. सो गमती जमती सुरू झालेल्या आहेत प्रवासातल्या. ते माझं तिकीट एअरपोर्टपासूनचं 26 DKK. सो 300 रुपयाचं तिकीट आहे ते ऑलमोस्ट. आणि ही सगळे बस स्टेशन्स लिहिली आहेत ज्याचा आणि आपला काहीही संबंध नाही. आणि पुन्हा एकदा मी नव्या देशात भटकायला येऊन पोहोचलो होतो. पहिल्या 2 दिवसांसाठी एक हॉस्टेल बुक केलं होतं आणि 35 दिवसानंतरचं याच शहरातून परतीचं तिकीट काढलं होतं. बाकी सगळं नेहमीप्रमाणे अनप्लान्ड, सारं काही नवं. ह्या ट्रिपमधला आणखी एक एक्सपेरिमेंट असा की मी ठरवलं होतं की इथे येऊन मोबाईलचं नवं सिम कार्ड नाही घ्यायचं. खरं तर सोशल मीडियावर नको तेवढा वेळ जातो माझा आणि तसंही हॉस्टेलवर पोहोचल्यावर वायफाय असतंच. त्यामुळे गुगल मॅप्स वगैरे सगळं बंद.
शेजारच्या मुलीने स्टॉप सांगितला तसं उतरलो. आपण बसने उतरलो मेन स्टेशनला. इथून अर्धा किलोमीटर वॉक आहे, 15 मिनिटात पोचू. आणि इथे जे बघावं ते सुंदर आहे. स्टेशनच बघा ना कसलं भारी आहे. मला वाटलं पाणी आहे म्हणून बघायला आलो. ट्रेन आहे, ट्रेन. फायनली आपलं हॉस्टेल दिसलंय, स्टील हाऊस. तर फायनली आपल्याला खूप भारी हॉस्टेल मिळालेलं आहे. ह्या पायऱ्या चढून हा आहे आपला बेड आणि हा व्ह्यू खिडकीतून. सायकल्स घ्यायचं आणि काय व्हायचं. मी बुक केलेलं हॉस्टेल खरंच खूप भारी होतं. स्टील हाऊस, त्यात स्विमिंग पूल, सिनेमा रूम, चिलिंग एरिया सारं काही होतं. म्हणजे फिरायला बाहेर पडायचंच नाही की काय. प्रवासाने पार थकलो होतो. 2 तास झोप काढली आणि कॅमेरा घेऊन फेरफटका मारायला बाहेर पडलो. नव्या शहराबद्दल फारच कुतूहल वाटत होतं. कोपनहेगन शहराचे काही फोटो काढले. एका पार्कमध्ये जाऊन बसलो. पार्कमध्ये बरीच जण सनसेट एन्जॉय करत होती. मोबाईलला नेटवर्क नसल्यामुळे एकटेपणा फार जाणवायला लागला. एक ॲपल सायडर काढलं बॅगेतून. मग लक्षात आलं की रात्रीचे 8 वाजून गेलेत आणि एवढा सूर्यप्रकाश आहे. कमाल वाटली. शाळेत असतानाचा भूगोलाचा अभ्यास आठवला. आता सूर्यास्त बघण्यात मला फार उत्सुकता होती. आज डेन्मार्कमधला पहिला दिवस. सो डेन्मार्कचं स्पेशालिटी काय? इथे समर आहे. आता रात्रीचे 10 वाजलेत आणि अजूनही प्रकाश आहे. सो मला उत्सुकता लागली आहे की हा प्रकाश किती वेळ टिकणार आहे. सो बघूया, मजा आहे. आज वेगळं काहीतरी बघायला मिळालं. रात्री 10 वाजता एवढा प्रकाश. 10च्या आसपास सूर्यास्त झाला आणि थोडा अंधार पडू लागला. मी परत हॉस्टेलच्या दिशेने निघालो. रात्रीचे 10:15 वाजलेत. अजून प्रकाश आहे आणि आपण इथे स्ट्रीट फोटोग्राफी करतो. वाटेत काही लॉंग शटर फोटो काढले आणि नव्या शहरातला पहिला दिवस संपला. सकाळी उठलो. नाश्ता करायला फार वेळ नव्हता. सुपर मार्केटमधून खाऊ घेतलेला तो खाल्ला आणि सिटी टूरसाठी तयार झालो. We're gonna head down here. I'll tell you a little bit about geography and history, so you know which country you came to visit. Yeah? Okay, let's go. सो अशा प्रकारे वॉकिंग सिटी टूर सुरू झालेली आपली. पण चालणार आहोत 2-3 तास आणि शहर उलगडून दाखवणार आहे आपल्याला. मुळात मासेमारीचं गाव असलेलं हावन पायरेट्सनी केलेल्या आक्रमणामुळे धोक्यात आलं. 12व्या शतकात इथे बरेच किल्ले बांधले गेले. हळूहळू व्यापार वाढला आणि कोबन हावन म्हणजेच कोपनहेगन नावारूपास आलं. Absalon, he came here in 1160, liked the place, and decided to build a castle. And when the castle was done in 1167, we can say that Copenhagen was founded. शहराचा इतिहास समजून घेतला आणि आम्ही पॅलेस बघायला गेलो. कोपनहेगन मधल्या भव्य एम्लिनबर्ग पॅलेसमध्ये दररोज चेंजिंग द गार्ड सेरेमनी पार पडते. कोपनहेगनच्या सिटी सेंटरमधून कवायत करत हे रॉयल गार्ड्स बरोबर 12 वाजता एम्लिनबर्ग पॅलेसमध्ये पोहोचतात. परेडसाठी विशिष्ट निळ्या युनिफॉर्म मधल्या गार्ड्सची पॅलेसशी पोहोचून 24 तासांची ड्युटी सुरू होते. जवळपास 300 वर्ष रक्षणाचं कार्य केलेल्या गार्ड्सचं बोधवाक्य आहे फॉर किंग अँड पीपल. रोझेनबर्ग कॅसलमध्ये रॉयल लाईफ गार्ड्सचं विशेष म्युझियम सुद्धा आहे. त्यात त्यांचे युनिफॉर्म, शस्त्र आणि इन्स्ट्रुमेंट्स ठेवलेली आहेत. आमची टूर संपली. रस्ता क्रॉस केला आणि समोरच ज्यूसची गाडी दिसली आणि मी उडालोच. रस्त्यावरच्या गाडीवर ज्यूसची किंमत होती 5 युरो म्हणजेच 800 रुपये. त्यावेळेस आपण जरा अति महागड्या देशात फिरायला आलोय
याचा साक्षात्कार झाला. गपचूप मॅकडॉनल्ड शोधलं आणि दुपारचं जेवण आटपलं आणि तिथे वायफाय सुद्धा मिळाला. त्यानंतर कनालच्या बाजूने चालायला सुरुवात केली. सामान आणि मासे सहज उतरवता यावेत यासाठी 17व्या शतकात समुद्र आणि शहराला जोडणाऱ्या कॅनलचं जाळं बांधण्यात आलं. तेव्हापासून कनालच्या भोवतीची रंगीबेरंगी घरं, साईडला पार्क केलेल्या बोट्स आणि कनाल्स हे चित्र कोपनहेगनची ओळख बनलं. या भागाला नायहावन म्हणजेच न्यू हार्बर म्हणतात. कोपनहेगन मधली बोट राईड घेतली. लाईट कमी व्हायची वाट बघत होतो, मग आठवलं लाईट काय कमी नाही व्हायचा. सो बघूया, 60 मिनिटाची आहे, बघूया काय काय बघायला मिळतं. शहरातून समुद्रमार्गे जुन्या भागात जाण्यासाठी हा गेटवे वापरला जातो. इथे आज मोठ्या प्रमाणावर कॅफे आणि रेस्टॉरंट्स दिसतात. इथल्या टिपिकल लाकडी बोटीमधून आपण शहर फिरू शकतो. पाण्यातून शहर एका वेगळ्याच अँगलने उलगडत जातं. एका तासाच्या कनाल राईडमध्ये रॉयल फॅमिलीचा पॅलेस, लिटिल मर्मेड स्टॅच्यू, कोपनहेगन ऑपेरा हाऊस, मार्बल चर्च अशी शहरातली बरीच फेमस ठिकाणं बघायला मिळाली. त्यानंतर मी राऊंड टॉवर बघायला गेलो. हा टॉवर आकाश दर्शनाच्या अभ्यासासाठी 17व्या शतकात बांधण्यात आला होता. आता हा टॉवर टुरिस्टसाठी खुला केलाय. वरती जायला गोलाकार जिने हे याचं वैशिष्ट्य. म्हणजे टॉवरची उंची आहे 36 मीटर, पण गोलाकार रस्ता असल्याने माथ्यापर्यंत जायला आपण चालतो 209 मीटर. खिडक्यांमधून येणाऱ्या प्रकाशामुळे आणि गोलाकार रस्त्यामुळे फोटोमध्ये छान पॅटर्न्स मिळत होते. राऊंड टॉवरच्या माथ्यावरून शहराचा लोभस नजराणा बघायला मिळाला. प्रत्येक दिशेला कोणकोणत्या इमारती आहेत याचे मॅप सुद्धा सुंदर प्रकारे लावले आहेत तिथे. आजच्या दिवसात पुरेसा पैसा खर्च करून मी हॉस्टेलच्या दिशेने चालायला निघालो. वाटेत भन्नाट सनसेट पाहता आला. एका थाय हॉटेलमध्ये राईस असलेली डिश मागवली आणि परतलो. युरोपातल्या या ऑफबीट शहरातली चिल वाईब आता समजायला लागली होती. कोपनहेगन सिटी फॅक्ट्स. 2013च्या वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्टनुसार कोपनहेगन हे जगातलं सर्वात आनंदी शहर आहे. तसंच राहण्यासाठी उत्तम शहरांमध्ये सुद्धा कोपनहेगनचा पहिला नंबर लागतो. इथे फारच गमतीशीर गोष्टी समजल्या. कोपनहेगनमध्ये टॅक्स खूप भरावा लागतो, पण सरकार भ्रष्ट नसल्यामुळे सगळा पैसा जनतेसाठीच वापरला जातो. जसं की मूल जन्मल्यापासून ते 18 वर्षाचं होईपर्यंत सरकार एक ठराविक रक्कम पुरवतो. त्यानंतर सर्व शिक्षण मोफत दिलं जातं, बेरोजगारांना पैसे देतात आणि वृद्धांना पेन्शन. म्हणजे एखादी हाऊसवाईफ असेल तर तिला रिटायर होण्याच्या वयापासून पेन्शन सुरू होणार, अगदी जॉब करणाऱ्यांप्रमाणे. खरंच कमाल वाटली. इथे पार्लमेंटमध्ये मोठ्या पदावरचे नेते सुद्धा सायकल घेऊन पार्लमेंटमध्ये येतात. मला तर आपल्या मंत्र्यांच्या मागचा लवाजमा आठवला. आहे की नाही गंमत आपल्याकडे. बजेट ब्रेकडाऊन. विमानाचं तिकीट स्वस्त मिळालं, जवळपास 38,000 रुपये. विजा, इन्शुरन्स वगैरे पकडून 9,500 रुपये. जायच्या आधीची खरेदी साधारण 8,000 रुपयांची झाली. एका दिवसाचा हॉटेल खर्च साधारण 2,2500च्या आसपास गेला. इथे तिकीट सुद्धा मला थोडी महाग वाटली. एका वेळच्या जेवणाला 1,000 रुपये जातच होते. ह्या 2 दिवसांचा मला खर्च आला 12,800 आणि आतापर्यंतचा झालेला खर्च 68,000 रुपये. नव्या देशातली भन्नाट सुरुवात तुम्हाला कशी वाटली जरूर कळवा आणि आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा.